नमस्कार मंडळी, स्नेहरंग यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे। आजची आपण रेसिपी दाखवणार आहोत ते एक सॅलडचा प्रकार आहे, कॉल्स्लॉ सॅलड त्याला म्हणतात आणि हे डच सॅलड आहे। कॉल्स्लॉचा अर्थ आहे की कोबीपासून बनवलेलं सॅलड। तर मध्यंतरी मी एक मूवी बघत होती आणि त्याच्यामध्ये मी तो शब्द ऐकला आणि मग मी गुगलवर जाऊन सर्च केला तर ते एक सॅलड आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने आणि खूप हेल्दी सॅलड आहे। तर मी आज ते तुम्हाला करून दाखवणार आहे। आपला जो लाल कोबी असतो तो त्याचा ह्याच्यात जास्त वापर केलेला असतो आणि जो आपला हिरवा असतो कोबी तो पण थोडा घेतलेला असतो। बरं, त्याच्याबरोबर काही थोड्या भाज्या असतात। हेल्दी एक सॅलड आहे आणि त्याच्याबरोबर त्या सॅलडचा उपयोग करून आपण सँडविच पण दाखवणार आहोत आणि एक चिकन सँडविच पण दाखवणार आहोत। तर त्याच्यासाठी आपण कोल्स्लॉ सॅलड प्रथम बनवून घेऊया। असे लांब एकदम पातळ कापून घ्यायचा। हा आपला साधा कोबी आहे जो आपण भाजीला वापरतो तो। हा हे लाल कोबी आहे, पर्पल म्हटलं तरी चालेल, थोडा जांभळ्या रंगाचा आहे। तर तो आपण घेतलाय। भाज्यांचं प्रमाण कमी जास्त कसंही करू शकतो। नंतर सिमला मिरची घेतली आपण, लांबट कापून घ्यायच्या। हे गाजर आहे, थोडंसं आपण याच्यात आलं घालणार आहोत, चेचलेलं आलं एकदम किसलेलं। एक अर्धा चमचा भाजलेले तीळ घालतोय। हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली, कमी जास्त करू शकतो। त्याच्यामध्ये आपण मेयोनीजचा वापर करणार आहोत। काही जण म्हणतात दह्याचा केला तरी चालेल, पण दह्याचा वापर सँडविच करताना मग त्याला पाणी सुटतं। मेयोनीजमुळे ते हे असतं सॅलड ते थोडंसं क्रीमी राहतं। आणि ह्याच्यासाठी आपण हा मस्टर्ड सॉस घेतलेला आहे, हा बाजारात सहज उपलब्ध असतो। लिंबाचा रस घालणार आहोत, थोडीशी मिरी पावडर घालूया आपण याच्यात, मीठ घालणार आहोत आणि हे सर्व आपल्याला आता एकत्र ढवळून घ्यायचंय। आपण मेयोनीज थोडंसं अजून ऍड केलंय कारण मेयोनीजचाच त्याला जास्त वापर करावा लागतो। चिकन बनवणार आहोत, थोडं बॉईल केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मिरी आणि आपलं मीठ घालून ते थोडंसं आपण शिजवून घेतलेलं आहे। थोडंसं अगदी पॅनमध्ये तेल घालूया। लसूण आहे हा एकदम चेचून घेतलेला आहे थोडासा। पुन्हा एकदा आपण थोडीशी काळी मिरी घालणार आहोत, अगदी थोडंसं 2 चिमूट आपण मीठ घातलंय। आपण अंदाजे 1 चमचा टोमॅटो केचप घालतोय आणि एक अर्धा चमचा आपण सोया सॉस घालतोय। फक्त आता हे परतून काढायचंय की आपलं हे चिकनही तयार आहे। काढून घेऊया आपण, ते थंड करायला थोडं ठेवूया। आपण आता सँडविच बनवणार आहोत, काहीच ह्याला लावायची गरज नाही। आपण सर्व या सॅलडमध्ये टाकलेलं आहे। ब्रेडचे 2 स्लाइस घेतलेत आणि त्याच्या 4 कडा मी काढून घेतलेल्या आहेत। फक्त आपल्याला याच्यावर नीट अरेंज करायचंय आणि नुसतंच सॅलड खाऊन पोट भरणार नाही, म्हणून आपण ही आयडिया करतोय। त्याच्यावर थोडेसे आपण चिकनचे पीसेस घालणार आहोत। कोणाला नुसतंच खायचं असेल व्हेजसाठी तर आपण तसंही करू शकतो आणि हे बंद करून टाकायचंय। आपण एक हेल्दी ब्रेकफास्ट, लंच, डिनर कशालाही आपण किंवा टिफिनमध्ये पण आपण ही रेसिपी देऊ शकतो आणि खूप छान हेल्दी रेसिपी देण्याचा प्रयत्न केलेला आहे। तर आपलं हे तयार झालेलं आहे चिकन सँडविच विथ कोल्स्लॉ सॅलड। तर नक्की रेसिपी करून बघा आणि सगळं घरातलं सामानच आहे, काहीच बाहेरून आपल्याला आणायला लागत नाही। नक्की रेसिपी करून बघा। रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जे सबस्क्राईब करत आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद। नमस्कार।